नमस्ते. हम्म. आम्ही तिळाचे लाडू खाते. हम्म. आणि आता तुम्ही डिमार्टला चाललेत ना? हे बाजूला काय स्टँड घातला डीमार्टचा ना? हा, हे स्टँड कपडे वाळवायचा आता ना. आम्ही कशाला जातो तिकडे? सामान आणायला. काय काय? आता बेड आणलाय ना. हम्म. बेडवर कव्हर पाहिजे, उशा पाहिजे, हम्म. है ना. सर्व आणि घरात बेडशीट पण अजून थोडं सामान पाहिजे. ते सर्व आणायला. मसाला वगैरे नाही आहे, तो आणायचा आहे. आता मम्मी इकडे तिळाचे लाडू मी आता खात घरी बसून बसते. आराम करते. हा, तुम्ही बाईक वरून जाणार ना, आता 2च माणसं जाऊ शकता. आणि तसं पण काजलला फिरायला आवडतं. हा, कुठे चालली तू? फिरायला 1 नंबर आहे. हा. माझं वाचलं. हा. आता मला जायला लागलं असतं. मम्मीला घेऊन गेलो असतो मी. हा. आता इकडे गाडी रेडी आहे. गेट उघडूया आणि बाहेर जाऊया. आणि काय काय शॉपिंग करतो ते आम्ही तुम्हाला दाखवणार है ना. पण मसाला, गरम मसाला आण. आणि काय काय पाहिजे? गरम मसाला आण, ओके. मसाला आण. मला ठोकतात काय गाडीनी? हा, गाडीनी ठोकतात आता काय? रेडी. आता काय नुसतं सारखं फिरायचं आम्ही नुसतं ना आता. डीमार्टचे फॅन झालेलो आहोत आणि थोड्याच वेळात म्हणजे थोड्या महिन्यानंतर ते लोक आम्हाला फ्री शॉपिंग देणार. आम्ही रोज शॉपिंग करतोय डीमार्ट मध्ये. हा, चला बसा. नमस्ते. आज डिमांडचं सामान आणलेलं आहे आणि ते कसं म्हणजे घरातलं सामान आहे. आणि आता आम्ही बेड वगैरे नवीन आणलाय ना, त्याच्यासाठी कवरं पाहिजे होती, उश्या पाहिजे होते. आणि आता आम्ही कसं इथे थोडं थोडं कधी कधी राहणार आहे ना, म्हणून इथे घर एकदम हे करणार आहे, तयार रेडी करू. हा, एकदम म्हणजे कधी पण आपण येऊन कधी पण आपल्या घरात राहू शकतो असं करणार आहे. म्हणजे सर्व आता थोडं थोडं सामान करून भरणार आहे. काय काय आणलं दाखव. आता काय काय आणलंय तर हे ना शॉपिंग बोर्ड शॉपिंग बोर्ड. सर्वात आधी बाहेर काढा सर्व हे. सगळं काढतो आम्ही. आता कपाट आणलाय, त्याच्यासाठी हँगर पाहिजे. जसं काढतं तसंच दाखवतो. इकडे भरणे आणलेत बघा. मसाले वगैरे, हळद वगैरे ठेवायला. इकडे मच्छरची बॅडमिंटन आणली आहे. त्याची बॅडमिंटन. ते आम्ही आणली ती बरं झालं. एक मच्छर आली ना तरी ती सत्वत राहते रात्रभर. हे स्टोरेज बॉक्स आणलाय किचन मध्ये. आणि हे बॅग त्या डब्यानेच भरलीस का? हो. नाही, सामान भरेल. आहे का? कंटेनर ना आपल्याकडे नव्हते ना कायच. हा, ते आता पाहिजे आहेत ना आपल्याला भरायला सामान. हा सॉस बाय 1 गेट 1 फ्री होता. हे काय कोणा? मी एक पाकिट सांगितलं होता, 2 आणले. हा, तूच बोलली पाहुणे ना. वगैरे येतील ना आता. पाहुणे काय मम्मीच खात बसते ते. चावले नाही ना तर चेचून खाते. कडक किचन असल्यावर. साठी युज करण्यासाठी टॉवेल्स आणले, किचन टॉवेल्स. हे हुक आणलेत ना, हे हो. चिपकवायचे. वॉशरूम मध्ये हवी होती. ही पक्कड आणली आहे, पक्कड नव्हती. हे मसाले कसले? हे मसाले नाही, हे ना मी सूपचं पाकिट आणलंय. अच्छा. हा, कोणाला? मला सगळ्यांनाच. पण मी ना बदलापूर मध्ये ट्राय केलेलं म्हणून मी इथे पण घेतलं. हे ना मी सांगितले ते हे असेच सॉस. दोन्ही ब्लॅक आहेत. नाही, हे रेड हा, चिली नाही, आणि red डार्क chili, सोया हा. सॉस. आणि ते टोमॅटो सॉस, केचप, हो. चमचे आणले. हो, हे एकच घेतलं ना तुम्ही बोलले ना? 2 घेतले 2. नाही, एकच 2 आहे. काय आहे? आणि ते का हिंगाची बॉटल ना. हा, हिंग. हा. आणि हा स्टँड आणला गरम भांडी ठेवायला. बरोबर, टोप हा, टोपं वगैरे. अशी ठेवायची आणि त्याच्यावरती ठेवायचं ते ना. सामान ठेवायचं. म्हणजे कसं लादी बिदीला गरम लागणार नाही. आणि सिंकचं स्ट्रेनर आणलं म्हणजे असा कचरा वगैरे ह्याच्यात साठतो. हो, खाली पाईपात जात नाही, मग चोकअप वगैरे पण होणार नाही पाईप आपला. आणि तिकडे काय आणलं हे काय आणलंय? कुठे काय? हे मोठं हे उश्या. 2 उशा आणलेले आहेत. हा, 2 उश्या आणले. अजून काय काय आणलं? आता काजल आता आता हा मोठा सामान आहे. मम्मीच्या हातात दे. मम्मी हातात बघ जरा. मस्त आहे ना, मऊ मऊ एकदम. एकदम मऊ ना. हा, माणूस हात लावूनच बोलेल मला वापरू दे पहिला. खुश होईल एकदम. मस्त आहे. हे 2 कव्हर आपल्या पिल्लो साठी. तू पिल्लू म्हटलंस ना,
ऐकलंस ना काजल? काय तू पिल्लू म्हटलंस ना, पिल्लो तर म्हणणार काय होते, कोंबडीची पिल्लं की काय? अजून आणि साधर आणली नवीन बेड साठी ते नको ठेव मम्मी, ते चेपतील ते. खाली ठेव. हे 5x6 आणलंयस ना? हे हो हे मोठं आहे ना? बेडशीट आहे. बेडशीट आहे. असा का कलर आणला? असं ट्रायल साठी आणलं, पहिला बघूया. एकच आणलं. एकच आणलाय ना? साईज बघायची होती ना. आता हे आपल्या ह्या आपल्याकडे 2-3 झाले, बेडशीट झाले. गिफ्ट आले, 2 गिफ्ट ते आणायचे आहेत. यावेळी माणसं म्हणतील की तुम्ही गिफ्ट बिफ्ट का नाही आणले सर्व मुंबईचे? कसं आहे ना, कपडेच आणले आपण. आमचे 3 बॅग कपड्याचे झाले होते. हा, उचलायला फक्त एकच माणूस होता ना सर्व. बरोबर. हो का? केसाची बॅग होती हा. ना, ते एकच भेटला ना आम्हाला. आता नेक्स्ट टाइम परत जाऊन आता कपडे ते इकडे आहे सर्व आमचे, आहे ना? आता कपडे नेणार नाही. नेक्स्ट टाइम गिफ्ट आता कपाट घेतलेला आहे, आता कपडे इकडेच राहणार आहे. म्हणजे नेक्स्ट टाइम येताना जेवढे तुम्ही जेवढे वस्तू दिले, जसे असे पेंटिंगचे पण तुम्ही काय काय दिले, ते सर्व येताना घेऊन नेक्स्ट टाइम घेऊन येणार. हा, थोडे थोडे आता आम्ही घेऊन येणार. आता इकडे बघ, दोन हॉलसाठी कर्टन्स. दोन मम्मी खिडकीचे आहेत, उभी राहून दाखव. 2 खिडकीचे हा, आणि एक दरवाजाला, पण तिन्ही सेम आहेत बघा. हा. हे बघ, मोठं आहे. हा दरवाजा आलाय मोठा. खिडकीचा आहे हा. खिडकीचा आहे का? हा पण खिडकीचा आहे. सेम आहे ते बघ हे तिन्ही सेम आहेत ना? ना. हा मोठा आहे, एकदम मोठा आहे. नाही, नाही, हा नाही मोठा आहे, तो मोठा आहे. तो हा खोल हे तुझ्या हातात आहे म्हणून. हा काजल घे हातातला मम्मीच्या. हा बघ. ओ हा बघा, हा डोरसा आहे. हा बघा, हे बघा, मोठा आहे बघ. हा मोठा. हा मोठा आहे. है ना? सेम आणले का? हा, तिन्ही सेम, म्हणजे ह्या रूम मध्ये लागतील इकडे, हा. आणि माझ्या बाजूला आणि माझ्या पाठी. मी बोलली होती ना, सून आली की तिच्या आवडीचं सगळं करायचं. तिने तिच्या चॉईसचे घेतले सर्व तिने. सूट ते आता आपण करू शकतो सगळं. हो. हा कसा थोडा डार्क शेड मध्ये आम्ही घेतला. गावाप्रमाणे बोलल्याप्रमाणे मी माझ्या शब्दाचं पालन केलेलं आहे. बरोबर. माझी सून आली की तिच्या आवडीचं सगळं घरात करायचं. मी थोडे डार्क शेडच घेतले, म्हणजे धूळ वगैरे बसला तरी दिसून नाही येणार एवढे. हे झालं म्हणजे ह्या रूम साठी. आणि आतला बेडरूम साठी काय घेतलेस? बेडरूम साठी पण कर्टन्स घेतले. एक आणि ह्या दोन विंडो आहेत ना. हा. दोनच विंडो ना, 2 हे खिडक्या आतल्या रूमला काय? आतल्या रूमला. छान आहेत ना? हा, म्हणजे आतमध्ये तो लाल कलर आहे ना आणि थोडा. तुला वाटेल कितीला आहे फक्त? हा. कितीला गाजल? 199 ला. नाही, 150 रुपये. एक सेकंड. 149 लिहिलंय बघ समोर. हा 140. बघ, एवढं स्वस्त आहे बघ. हा, मस्त पण हे आहे. खिडकीचे आहेत, लक्षात ठेवा, खिडकीचे आहेत. पण कपडा आणून शिवण्यापेक्षा असे रेडीमेड मस्त. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी पण शॉपिंग मध्ये त्यांच्याकडे पडदे खिडकीचे पण असतात आणि दरवाजेचे. नाही तर तुम्ही दरवाजेचे समजून खिडकीचे उचलून आणाल. बरोबर. हा, तर तिकडे लिहिलेलं असतं, हा, हा. आणि प्रत्येकाची साईज सुद्धा लिहिलेली असते तिकडे. हा ना? हा, हे लक्षात ठेवा. साईज घेऊन जायचं. हा, आम्हाला कसा 5x5 पाहिजे होतं, तर ते तिकडे होतं ते सर्व. हे झाले ना 2. अजून ह्याच्यात काय बघू मी, ह्याच्यात या पिशवीत काय देतात काजल अजून? काय नाही पिशवीच्या. हाय. संपला. संपा. बिल कितीचं असेल आम्ही सांग? एवढं सामान कमी दिसतोय, पण बिल कितीचं असेल 3. मम्मी तू सांग? असे, कारण हे पण महाग आहेत ना. हो, ती फक्त चादरच 900 रुपयाची चादर आहे ती. हो. हे टोटल 4,500 बिल आहे. होय ना? हा, असणार सामान पण तसं आहे. आणि हे कसे एकदाच वस्तू घ्यायचे सर्व हा, आता, एकदाच घ्यायचे. आणि हे कायमचे राहणारे वस्तू आहेत आता. हे कसे, हे सर्व कसे कायमचेच राहणारे सर्व हा. आणि हे वस्तू तर आपल्या घरात आता पाहिजेच, कारण सर्व एक्स्ट्रा जे होतं ना आपल्या घरामध्ये मुंबईला, ते आपण पहिलंच आणलंय. आता बघा, हे सर्व जे खाली दिसतंय ना तुम्हाला, हे सर्व आता व्यवस्थित दिसेल, सर्व पडदे बिरदे लावून. इथे पण सर्व पडदे दिसतील तुम्हाला ना. आपल्याला बघ, आता इकडे जे लागणार आहे ते इथेच घ्यायला पाहिजे हो, आपल्याला. बरोबर. जेवढं लागेल ते सामान घ्यायचं आहे. बरोबर. आणि मला कोलपाट घ्यायचा आहे. हो, आम्ही डिमांडला बघत होतो कोलपाट, पण नाही आवडलं म्हणून नाही घेतलं. हा, कोलपाट घ्यायचा आहे. प्लेट्स घ्यायचे. डिश घ्यायचे, प्लेटी, पेले घ्यायचेत आपल्याला. हा, पेले स्टीलचे घ्यायचे आहेत. भरपूर सारा म्हणजे आहे ना, मुंबईतून इथे आणायला नाही, मुंबईला आहे ते तिथेच चालणार आहे. एक्स्ट्रा तिथे नाही. म्हणून आता इथे लागणार तर इथेच घेणार. हे काय म्हणजे इकडे कापायचं आणि खाली ट्रान्सफर मी करायचं. तुम्हाला ओपन करून दाखवते शॉपिंग बोर्ड कसं आहे. आता ते खोलून दाखवते. प्लास्टिक काढला पहिला. ते सफेदच आहे का? हो, हे बघा. म्हणजे इकडे कापायचं. हा, ते कापायचं आणि ते ट्रान्सफर करायचं, आणि हे भरल्यावर
हे असं साईडला करायचं, इथे टोमॅटो कापायचं, वगैरे इथे कापायचं टाकायचं. असेल तर ह्याच्यात टाकायचा, हा. इथे कापून. हा. बरोबर. हो, 2 सेक्शन आहे म्हणजे हा. स्टोरेज साठी. ते कच्चा टोमॅटो आणि हे पिकलेला पक्का टोमॅटो. टोमॅटो. हा. नाही कांदा वगैरे कापायचा असेल तर त्याच्यामध्ये कापायचा आहे एक ना. काम करूया ना, ते उशी म्हणजे उशी खोल आणि ते कव्हर घालून घे ना. ठीक आहे. ना वेगळा कपडा शिवला पाहिजे पॅक करायला आणि त्याच्यावर हे कवर. का? हे खराब होतो, यांनी पण कवरने पण हा कपडा खराब होतो. हा म्हणजे याला अजून एक कव्हर टाकायचं, मग त्याच्यावरती वेगळा कव्हर टाकायचा. लाल कवरा धुतलेली आहे, याला सगळे डाग पडले काय तुमचे. चला झाले, छान वाटतं ते. दिसत नाही. झोपल्यावर जर ताणणार ना अशी. तर अशी होती आमची डीमार्टची शॉपिंग आहे ना.